तर आज आपण बनवणार आहोत चाऊमिन चिंग्सचं। तर आज शनिवार आहे तर त्यासाठी स्पेशल काय बनवायचं, तर व्हेजमध्ये तर स्पेशल सगळ्यांना आवडणारे नूडल्स आपण बनवतो आहे। तर त्यासाठी ह्याच्या मागे तर दिलेलंच आहे की आपण नूडल्स पहिल्यांदा कसे उकळून त्याच्यामध्ये बनवायचे ते दिलेली आहे ही प्रोसेस। तर मी ती तीच फॉलो करणार आहे आणि त्याच्यापुढे जे आपल्याला चाऊमिन बनवायचं आहे ती जी रेसिपी आहे ती थोडीशी मी आमची घरगुती स्टाईलने करणार आहे, ती दाखवणार आहे। तर आता सगळ्यात पहिलं आपण हे नूडल्स बनवून घेऊया। तर त्यासाठी मी हे पाणी गरम करून घेतलं आहे, उकळलं आहे। आता मी बंद करते गॅस आणि ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण हे नूडल्स टाकतोय। तर मी हे 2 पॅकेट्स घेतले आणि हे टाकून ना आपण तिथं झाकून ठेवायचे। जसं ह्याच्यामागे इन्स्ट्रक्शन दिलेली आहे तीच फॉलो करते मी। आणि हे 5-7 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर मग ते गाळून थंड पाण्याने धुवून घ्यायचे। तर आपण आता रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया। ते आपण जे नूडल्स आहेत ते गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत। तर आपल्याला पुढे जी प्रोसेस करायची आहे त्यासाठी लागणारं साहित्य सगळ्यात पहिलं कोबी लागणार आहे आपल्याला। आपण ह्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकतो। तर मी ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या आहेत। तर सगळ्यात महत्त्वाच्या भाज्या म्हणजे कोबी, शिमला मिरची आणि हा पातीचा कांदा। पण जरा जास्त थोडंसं सगळ्यांनाच माहिती आहे की नूडल्स अनहेल्दी आहेत, मैद्याचे असतात। मग त्यासाठी त्याच्यामध्ये जास्त व्हेजिटेबल्स ॲड करण्यासाठी मी घेतलं आहे हा कोबी, गाजर, हिरवी शिमला मिर्च, पिवळी शिमला मिर्च आणि लाल शिमला मिरची। त्याचबरोबर हा पातीचा कांदा आहे, हा कांदा आणि त्याच्या खालचे जे कांदे आहेत तेच घेणार आहे मी, दुसरा कांदा घेणार नाही आहे। आणि हे ह्या पॅकेटबरोबर जो मसाला आलेला आहे आतला तो वापरणार आहेच, पण त्याचबरोबर मी हक्का नूडल्ससुद्धा ह्याचा जो कियाचा एक मसाला होता तर ह्याचे मी गेल्या वेळेला केले तर जरा छान टेस्टी झालेले, म्हणून मी हा मसाला वापरणार आहे। आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये थोडीशी शेजवान चटणी आणि सोया सॉस वगैरे पण घालणार आहे, ते तुम्हाला मी रेसिपी करताना दाखवणार। तर त्याचबरोबर ना मी ह्याच्यामध्ये पनीरसुद्धा टाकणार आहे, कारण नुसतेच नूडल्स खायचे तर त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला प्रोटीन ॲड करण्यासाठी जेव्हा हा सगळा मसाला बनवणार ना त्याचबरोबर मी त्याच्याबरोबर पनीर पण फ्राय करणार आहे। फ्राय म्हणजे फक्त मसाल्यामध्ये, तर त्यासाठी पनीरसुद्धा घेतलेलं आहे। तर आता सगळ्या भाज्या चिरून झाल्या आहेत। आता फक्त ही कांद्याची पात मी चिरते। कांद्याची पात फक्त आपल्याला शेवटी टाकायची आहे। ही एक सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आलं लसूणची पेस्ट। ही आम्ही आलं लसूण मिरचीची पेस्ट करून ठेवतो, तर मी तीच पेस्ट घालणार आहे। कारण जर आपण आल्याचे आणि लसूणचे बारीक तुकडे चिरून घातले ना तर चायनीजच्या कोणत्या पण डिशमध्ये खूप छान लागतात। पण वेळ वाचवण्यासाठी आणि तसंच सगळ्यांना ते दाताखाली आलेले आवडत नाहीत, म्हणून ती पेस्ट वापरते मी। पण जर आपण त्याचे चिकनची ज्यावेळेला आपण डिश बनवतो चायनीजची कोणतीसुद्धा, तर त्यावेळेला आलं लसूणचे अगदी बारीक तुकडे करून टाकले ना की ते खूप छान लागते डिश। पण आता सध्या मी फक्त पेस्टच वापरणार आहे। तर आता बघूया आपले नूडल्स रेडी झाले आहेत का। त्याचबरोबर मी साईडला कढई गरम करत ठेवलेली आहे, कारण नूडल्स झाले ना की लगेच टाकायचे, नाही तर मग परत ते घट्ट होतात। त्यामुळे खूप जास्त वेळ ते बाहेर जर गरम गरम राहिले ना तर तो एक त्यांचा गलका होतो, म्हणून आपण मी आता हे लगेच गाळून घेते। तर ते बघूया पहिले झाले आहेत का। तर हो, चांगल्या प्रकारे झाले आहेत, हे बघा। आणि ना हे आम्ही तोडले नाहीत, कारण ते असे छान लांब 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 मस्त वाटतात। तर आता मी हे काय करते, हे गाळून घेते आणि ह्याच्यावर थोडंसं थंड पाणी घालायचं, म्हणजे ह्याची कुकिंग प्रोसेस थांबून जाईल। बघा ह्यामध्ये ना मी थंड पाणी घालून घेतले आहेत। आता हे छान वेगवेगळे झालेले आहेत, म्हणजे मी सहज हात घालते कारण ते तर पूर्णपणे थंड झाले आहेत। तर ते व्यवस्थित थंड पाण्याने धुवून घ्यायचे। जर आपण थंड पाण्याने नाही धुतले ना तर ते असे सेपरेट नाही होणार। तर आता आपले नूडल्स रेडी आहेत। आता आपण पुढची रेसिपी बघूया। सगळ्यात प्रथम आपण त्याच्यामध्ये तेल घालतो आहे आणि सगळ्यात जेवढं आपल्याकडे मोठं भांडं असेल ना ते घ्यायचं। तर मी माझ्याकडची सगळ्यात मोठी कढई घेतली आहे, कारण ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित आपल्याला हलवता यायला हवेत। जर त्याशी जवळ राहिले ना तर ते चांगले सुटसुटीत होत नाही, त्यामुळे मोठ्यात मोठं भांडं घ्या
आणि कढई असेल तर सगळ्यात चांगलं. तर आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत मी सगळं सामान एकत्र करून घेते. आता आपलं तेल चांगलं तापलं आहे तर त्याच्यामध्ये मी पहिला कांदा घालते. थोडासाच पातीचा कांदा घातला आहे. नंतरचा जो पातीचा कांदा आहे तो आपल्याला वरून शेवटी सगळ्यात शेवटी टाकायचा आहे. आता हा पहिला कांदा घातला. त्याच्याबरोबर आपली ही आलं लसूण मिरचीची पेस्ट, आता ह्यामध्ये काही लोकांना जर तिखट आवडत असेल ना तर हिरवी मिरची जरा जास्त घालायची, मग ते छान तिखट झणझणीत पण होतात. शेवटी हे आपण घरगुती केलेले नूडल्स आहेत त्यामुळे आपण आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कमी जास्त करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या पण चायनीजच्या डिशमध्ये ना आपण भाज्या ओव्हरकुक नाही करायच्या. मी थोड्याशा कच्च्या असतात ना तेव्हाच त्या छान लागतात. आणि खूप जास्त त्या मऊ पडल्या किंवा जास्त शिजल्या तर त्याची ती टेस्ट येत नाही. त्यामुळे जरासं मीडियम हाय फ्लेमवर ठेवून पटापटा परतवून घ्यायचं सगळं. आता मी कांदा घातला, आता बाकीच्या भाज्या घालते. तर सगळ्यात पहिला घालते आहे गाजर, कारण गाजर शिजायला थोडा जास्त वेळ लागणार म्हणून जरा गाजर परतवून घेऊया. 1-2 मिनटांमध्ये घालायच्या ह्या सगळ्या भाज्या. आपण चायनीजच्या दुकानामध्ये बघितलं असेल ते कसं ह्या सगळ्या भाज्या अगदी थोड्या प्रमाणात घालतात पण फटाफटा टॉस करतात. पण तिथे तेल खूप जास्त असतं त्यामुळे त्या भाज्या कशा त्यांच्या चांगल्या त्याच्यामध्ये परतल्या जातात. आपण कसं घरात करतो आहे म्हटल्यावर थोडंसं हेल्दी, म्हणजे आपण तब्येतीला आपलं जसं चांगलं असेल त्याप्रमाणे आपण बनवतो. त्यामुळे सगळं प्रमाणात घालूनच आपण केलेलं आहे. आता पुढे आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे शिमला मिरची. आता ह्या सगळ्या आपण एकत्रच टाकूया, तिन्ही कलरच्या शिमला मिर्च. नॉर्मली आपण फक्त हिरवी शिमला मिर्च टाकतो, पण मी जरा कलरफुल होण्यासाठी आणि थोडं जास्त हेल्दी करण्यासाठी ह्या शिमला मिरची याच्यामध्ये घालत आहे. हे बघा, आता 1 मिनिट झाला आहे आपल्याला शिमला मिरची टाकल्यावर. आता मी ह्याच्यामध्ये कोबी टाकते. चायनीजमध्ये ना ज्या आपण नॉर्मली सगळ्यांच्या आवडीच्या नसलेल्या भाज्या असतात, त्यामुळे ही डिश ना मला अशी करायला खूप आवडते की त्यानिमित्ताने घरातली खास करून लहान मुलं हे आवडीने खातात. कारण कोबीची भाजी किंवा शिमला मिरची लहान मुलांना सहसा फारशी आवडत नाही. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून ह्या डिश केल्या ना की त्यांच्या आवडीची पण डिश बनते आणि ह्या सगळ्या भाज्या पण खाल्ल्या गेल्या जातात. तर आता आपण हे छानपैकी परतून घेतले. आता मी काय करणार, ह्याच्यामध्ये जेवढे सगळे मसाले आहेत ना ते घालणार. आता सगळ्यात पहिले जे आपण त्या पॅकेटबरोबर जे आलेले मसाले होते ना ते घालते मी. दोन पॅकेट्स घातलेले. 2 पॅकेट्समध्ये 4 पॅकेट्सचे हे छोटे छोटे पॅकेट्स आहेत मसाल्याचे. त्याच्यामध्ये जो मसाला असतो तो घातला आहे. आणि हा जो मी हा मसाला एक एक्स्ट्रा घेतलेला होता नूडल्सचा तो घेते, पण हा मी पूर्ण घालणार नाही आहे, थोडासा ठेवणार आहे. तो का ते तुम्हाला सांगते. तर आपण हे छान परतून घेऊया. आता मी ह्याच्यामध्येच ना लगेच सॉसेस टाकते. खरं म्हणजे नॉर्मली हे माही मसाला घातल्यावर तेवढी सॉस घालायची गरज पडत नाही, पण मी खूप साऱ्या भाज्या घातल्या आहेत ना त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे थोडीशी माइल्ड होऊ शकते, म्हणून मी हे सॉस घालते. तर सगळ्यात पहिला हा ग्रीन चिली सॉस, आणि हे संपूर्णपणे आपल्या आवडीवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर घाला. काही लहान मुलांना अगदी साधं आवडतं, त्यांना तर अगदी म्हणजे याच्यात नाही घातली आणि फक्त असं करून दिलं तरी सुद्धा चालतं. रेड चिली सॉस घातलं आहे, ग्रीन चिली सॉस घातलं आहे, आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडासा
सोया सॉस घालते. तर हे बघा आपल्या भाज्या ना छान झालेल्या आहेत. आता मी ह्यापेक्षा जास्त शिजवणार नाही आहे. ह्याच्यामध्ये मी आता नूडल्स घालते. तर तुम्ही म्हणाल पनीर कधी घालणार, तर पनीरचं काय करायचं ते दाखवते. तोपर्यंत ह्याच्यामध्ये मी नूडल्स घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. मग आपल्याला टेस्ट बघून ह्याच्यामध्ये काय जास्त कमी जास्त हवं असेल, अजून कोणते मसाले हवे असतील तर ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता हे जास्त शिजवायचं नाही आहे, सगळं शिजलेलं आहे. तर हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते आणि आपण पनीरचं आता काय करायचं ते बघूया. आता हे बघा इथे मी नूडल्स चांगले मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपले नूडल्स रेडी आहेत. मी गॅस बंद करते आणि आता आपण पनीरसाठी बघूया काय करायचं ते. तर इथे मी पॅन ठेवलेलं, पॅन चांगलं गरम झालं आहे, त्यामुळे थोडंसं तेल घालते आणि पूर्ण पॅनला तेल लावून घेऊया आणि ह्याच्यामध्ये तर मी पनीर टाकणार आहे. चालूया. आता ह्यामध्ये मी जो मगाशी मसाला उरलेला होता ना नूडल्सचा, तो जरासा ह्याच्यावर स्प्रिंकल करून घेणार आहे. म्हणजे पनीरला सुद्धा जरा चांगली चव येईल. आणि आपल्याला हलकेसे जरा थोडंसं गॅस मोठं ठेवून पनीर परतवून घ्यायचं आहे. कारण ना जर गॅस कमी ठेवला ना तर पनीरला पाणी सुटणार. त्यामुळे मोठ्या हाय फ्लेमवर आपल्याला पनीर जरासं परतवून घ्यायचं आहे आणि मग हे पनीर आपल्याला वरून घालायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण चिकनसुद्धा करू शकतो. बोनलेस चिकन घ्यायचं, पण चिकनसाठी थोडंसं मॅरिनेशन करायचं. त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि सोया सॉस घालून ते मॅरिनेट करायचं. असं वेगळं परतवून घ्यायचं आणि मग नूडल्सवरती टाकायचं. मग आपले चिकन हक्का नूडल्स घरगुती तयार झाले. आता बऱ्याच प्रकारे हॉटेलमध्ये करायची पद्धत वेगळी असते, पण मी हे अगदी सोप्या पद्धतीने घरात आम्ही कसे करतो आणि ते मला असं वाटतं आपल्या बाहेरच्यापेक्षा टेस्टीच होतात. तर ही रेसिपी खूप सोपी, झटपट होणारी. ह्याच्यात फक्त भाज्या कापण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, नाहीतर कशाचाच वेळ नाही आहे. एकदम फास्ट होते. खूप काही शिजवायचं नाही आहे किंवा काही ग्रेव्ही शिजवत बसवायची नाही आहे. त्यामुळे एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि बाहेर नूडल्स खाण्यापेक्षा घरात केलेले केव्हाही चांगले. भरपूर भाज्या घालून, पनीर घालून किंवा चिकन घालून तुम्ही हे बनवू शकता. आणि हां, हे ना मुलांना टिफिनला द्यायला पण खूप चांगला ऑप्शन आहे. आता मी आश्वीला शुक्रवारी ना काहीतरी वेगळा टिफिन देते जो थोडासा अनहेल्दी असतो. मग त्यामध्ये हे एक ऑप्शन असतं. कधी कधी तिला मी पास्ता बनवून देते, तर ती पास्ताची पण रेसिपी मी लवकरच शेअर करीन. तर ही अशी झटपट होणारी, सगळ्यांना आवडणारी रेसिपी आता आपली तयार होत आहे. तर हे बघा, हे पनीर झालं. आता मी हे खूप जास्त शिजवत बसणार नाही. फक्त हा जो मसाला टाकला आहे ना, तो त्याच्यावर कोट व्हायला हवा व्यवस्थित, म्हणजे पनीर पण टेस्टी लागायला हवं. त्यासाठी फक्त हे आपण ह्याच्यामध्ये करायचं. आणि जर आपण नॉर्मली ज्यावेळेला भाज्या घातल्यावर मसाला टाकतो ना, तेव्हा जर टाकलं असतं ना पनीर, तर ते असं तुटलं असतं. कारण आम्ही हे ना डेअरीचं पनीर आणतो, ते ना एकदम छान सॉफ्ट असतं. हे बघा, आता पण तुम्ही जसे बघतायत ना, त्याचे तुकडे होत आहेत. पण ते खरं चांगलं पनीर आहे, एकदम फ्रेश. तर पण ते जर आपण रेसिपीच्या एकदम सुरुवातीला टाकलं ना, तर ते असं म्हणजे छान होत नाही, सगळं मिक्स होतं. त्यासाठी फक्त हे जरासं परतवून घ्यायचं. आता हे बघा, हे छान खरपूसपणे भाजलं जातं आहे. तर चिकन नसेल तर पनीर, आणि पनीर ज्यावेळेला चिकन खाऊ शकतो त्यावेळेला चिकन, असं करून हे घरगुती आपण नूडल्स तयार करू शकतो. तर आता आपले हे पनीर रेडी झालेलं आहे. तर मी हे पनीर सरळ नूडल्समध्ये टाकणार आणि लगेच सगळ्यांना वाढायला घेणार. तर हे बघा, आता हे पनीर टाकले आहेत मी, आणि त्याच्यावर हा पातीचा कांदा. तर अशा प्रकारे आपली मस्त छान झणझणीत
थोडीशी हेल्दी थोडीशी अनहेल्दी पण घरात केलेली, कमी तेलामध्ये भरपूर भाज्या वापरून आणि छान प्रोटीनसाठी पनीर वापरून केलेले नूडल्स हे रेडी आहेत. आणि आता आपण हे लगेच सर्व करायला घेऊया. तर आता मी ही डिशमध्ये चांगली सर्व करते. मुद्दामून ही वाली डिश काढली आहे की जरा हॉटेलमध्ये खाल्ल्याचा फील येईल आणि आश्वीला पण असं वाटेल की अरे वा, आपण हॉटेलमध्ये बसूनच खातो आहे की काय. त्यामुळे तर ही प्लेट रेडी आहे. आश्वीला मी लगेच फोक अँड स्पून देते आणि तिला टेस्ट करायला सांगते. लेट्स टेस्ट इट. आणि पनीर खा बघू. यम्मी, खूप टेस्टी झालाय. तुम्ही पण हे तुमच्या घरी ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.